माझे आहेत रे आज. कार्यक्रम तुझ्या घरी काहीतरी पार्टी होती एवढं नक्की. कार्यक्रम होता कसला तरी. हे यावर बघा चिखलात असतील. बघत चल चिखलात ना. आळ मोठे असतात. मोठे असत होय. कशी चालताय ती. हे बघ ती सरपर आहे. घे मोठी आहे ती पण. एकच डंग आहे. असं सात मार पटकन. ती एक कुर्ली पकडणार त्याने एक कुर्ली तोंडात पकडलं नाही. बारकी विराज आहेत काय वरती. भाव देत नाही ना त्याला येऊन मग गाण दाखवतो. अरे चांगला आहे तू गांडा. गाण मारत नाहीत ना. ही बघ बारकी. अरे होय. एक कुर्ली ना मोठी विराजला पकडायला देऊया. मी खाली राहतो. हा काय विराज तेवढं ते चावल. जे इकडे सावकाशी चिक्कल आहे. पाटण्याचं चिखलात रुपल. वेज येशील तिकडं तू. इथनं कडे हे अशा इकडे चिक्कल आहे. पण इकडे तर तिकडे व्हायचं. इथे चरी आहे. पहिली चरी पहिली चरी आली. जे माझ्या पाटणे हलका बैठक काय मासा होता. शितूक होता. हलका बैठक ये. इकड नको. इकडचं इथनच. तिथं काय हं तिथं काय इथं असली तर कुर्ली पुढे तर जायचं आहे ना. तूच काय जलन होता आहे ती तिच्यासोबत फिरायला गेली तर. तू काय लाईन मारत होता का त्या पुरीवर. ह्यासाठी वाटतं मेडिकलला जायचो कामात. पकडतो बिल कुर्ली आहे ती. एकच डंग आहे. विपुलकडे टॅलेंट आहे. किल पोपट पकडूया काय. किल पोपट हो बघ. किल पोपट नाही तो किंगफिशर आहे तो. पकडू पकड पकड पकड. डिपोनट ठेव. येईल काय तो. येईल. झिलोट फेक. झिलोट टाक. नाही ह्या जाला टाक. जाला हा घे. चौका असं गोल टाक. त्याच्या अंगावरच टाक. हे असा नको असा टाक. असा असा कपडा सुकत टाकतो ना तसा. हे हो बघ. हे गेलो. झाला की धाबली म्हणून टाकायचं भेटलं रे. उडी मारायची नाही भेटली बरोबर. उडी कशा मारायची. चल जाऊ दे सोड. ह्या मासा पकडते काय विराज. हा ये लोक पोटिया का चुकाय. पकडू काय. हे बघ मोठा आहे. पकडू भेटलं ते. पकड धर विराज. हातात पकड धर म्हणून समाधान कर. घट्ट पकड. घट्ट पकड कोतला बाहेर काढील त्याचं. नाही बारकी आहे ती. हा ये कडे न चला.
सरी सांगीन मी आली की, फक्त कळूनच चालतं. मांडलेलं नाही चिखलास कुर्लीत नाही थांबलेली. पाणी तर आहे बरोबर. चिखलात मांडायचा विषय सोडून दिला नाही काय. हे बॅटरी दुसरीकडे दर्पण. हे दर्पण बॅटरी दुसरीकडे नाही. ही कुठे कुर्ली मला दिसली नाही दर्पण. हे बघ हे कुठे दर्पण कुर्ली भेटली कुर्ली. मला वाटलं ती साधी आहे रे. हं अरे काय काय पकडलं ना तिने. हे बघ पाल पकडला. डेंगो तोड. डेंगो तोडल्यावर दुसरं डेंगो सोडला. कुर्ली पटकन पडलं नीट. तू बिळात बघितली ती मोठी कुठली खाई कुठचा बिळ रे दर्पण. झाडात ती विरा ह्या झाडात बघ वरनं कुर्ली आहे काय. वरच्या हातनं बिल आहे बघ. आतमध्ये कुर्ली दिसता काय बघ फक्त. आणि वरती कडेच बघ आजूबाजूस पण बघ आहे काय कुर्ली. बिल आहे ना तिथं. ह्या बघ इथं खाली ना ते साईड ना बघ वरच्या बाजूनं काय नाही. मग ह्या पाठच्या नाही पाठच्या झाडात बघितलं खाली दर्पण झाड नाही. कडेच आहे ते झाड. कडेच आहे. कडेच आहे ते काय रे काठी. किती कुर्ल्या भेटल्या त्या बघा मित्रांनो. मस्त घे झाला तुझ्याकडेच आहे ना. हा पकड. केवढी मोठी आहे. जाते घे. नको झाला नको टाकू. अडकल कुर्ली. ह्या काय विराज बिल. ह्याच काय म्हणतात. ह्या काय काय एवढूसा हाय रिजेक्ट करले भाऊ करलेला आहे. हात जाणार ना. दिस इज कालबुंडा. जाय इन माय लँग्वेज. तुझ्या लँग्वेज मध्ये मी काय म्हणतो मग त्यात. कालभोंडाच म्हणतं. मला ते पकडायला खूप आवडतं. पप्पासोबत गेलो तर काय पकडायचं. ह्या झाला आणि तुम्हीच पकडा. सर्वात मजा कुठचा मासा पकडायला तर माहिती आहे काय कैलास. हे बघ काय टेन्शन नाही करायचं. कुर्ली बघ टाकायचा आणि गप्प आणि वरनं डोका पकडायचा. मीच पकडायच ना एकदम सोपा. काटो लागलं नाही बस झालं. आणि त्याच्याहून सोपा कुठचा माहिती आहे काय. काय रे काय होतं. काय मासा होतं वाटतं. किती बघ झालं आणि रोंगो. मी वरती झिलो कोणचं. हां हे बघ काय गेला. हे बघ गेला बॉयर होता. त्याला झिला म्हणतात. हा कधी आणलं होतं. तो आपलं नाही आहे. दुसऱ्याच आहे कोणचं तरी. मस्त पकडला. ये गडूल बांध काय राबतस. दाखव दे ती आहे पहिलं.
नाही ये मी एवढाच बघितला बघ इकडे बघितलं कोलवानी आहे त्याला मी रिटर्न तिकडे पुढे बाजरीच नाही मारली किंवा दुसरी बाजरी घेऊ का लेडीज चप्पल कसं काय हे बघ जड झाली लेडीज चप्पलचं सिक्को बघ चिखलावर बघ बघ अनिकेत हे बघ पकडशील कशी पण ती आत गेली हा तिकडनं हात घाल इकडे बाहेर येऊ दे आतच जात आहे तिकडे बाहेर पडताय वाटतं ती मला दिसत नाही दिसतंय जे खाली जात आहे ती बाहेर येत आहे जे कुठे खाली जात आहे ही बघ ती वरती गेली परत ही बघ इथं माझी बॅटरी पडली ना तिथं आहे इथं ही बघ हात कसा घालायचा इकडनं सो घाल कुर्ली कुठे जाऊन लपलंय बघा मित्रांनो ती बघ इकडनं मला दिसते हा तिथंच चौकस चावल हातच नाही जात अडकला हात चौका हात बरोबर तिच्या वरती आहे हातात कुठली आहे का माझ्या हाय बोट जर खाली केली असेल तर हाय हात अडकला हा मतलब इकडनं आलं पकडलं मस्त चावली ना हात डोक्यात सापडला बो ते काय चावली आहे चौकस नीट टाक चावली हा मायला काहीतरी पकडतोय यार ये की डेंग गायशील आणि पळशील वाटलेलाच डेंग गायशील आणि पळशील कुर्ली काय आहे हाय टाकू ना आपली डेंगी घेत नाही कुर्ली जरा मोठी पाहिजे डेंगे या डेंगीत तू खायचा प्लॅन केलास ना हे बघ मध्ये हे बघ पाळात कुर्ल्या आहेत आज लप्पाछपी खेळतायत कुर्ल्या कशी आहे रे कुर्ली तिकडे डेंग आहे इकडे डेंग आहेत पुढं तुझ्याकडे पाट आहे चावलेली आहे कुर्ली चावली चावली ना डेंगच वाढला आणि पळायचा प्लॅन करत होते प्लॅन चौपट विराज वरनं चला तू आज कन्नीच्या वरंडा आपल्याला भेटला पाहिजे खूप महिन्याने आपण जातोय एका आशेने आम्हाला मोठ्या कुर्ल्या भेटते काय रे कुर्ली होती ती ना ते पाणी खाऊ पाणी हे अजूनच तरी येणार पुढं हो त्यात किती पाणी असेल काय माहिती आता इथे एवढं आहे तर कुर्ली बघ काय कालवान येत आहे कुर्ली बघा कालवान येत आहे नाही भागणे का नाही चिंबोरा बिग साईज चिंबोरा हे बघ एक थांबते विराय सांगूया बघ विराज कुर्ली बघ हे बघ हा तू तर मोठा माणूस आहेस रे तू तो डॉन निकला तू तो शेर निकला बे तू तो छुपरच तर निकला ही घे हातात बघ केवढी आहे ती अरे हे भिंग का सोडत नाही असं मोड ही बघ होय अरे माहिती ही बघ ती चालवत ठरते वाटतं दाखवतात बघ काय झालंय तर झाबली भरलाय मित्रांनो
हा, मग. त्या कुर्लीवर मग कोणतरी मारून ठेवा बॅटरी. दोन्ही एक कुर्ल्यांवर आहे माझी एक बॅटरी. दुसरी बॅटरी चालू करू काय? दोन डोळे दोन कुर्ल्यांवर. तांबीचं एक डेंगर कुठायचं. हा कुठं तिथे पकडायचं कुर्ली. ही कुर्ली पकडते थांबलेली, ती अनिकेत पकडत मोठी. ही ते डेंगर ते हा ते खा तू. अरे असंच ही पकड, ही पकड अनिकेत, ही पकड. नाही. हं? कायच्या माईला डेंगर सोडला. डेंगू सोडला आणि तुझ्यासाठी सोड. हा. पाठीवर हात टाकायचा कुर्लीच्या. नेक्स्ट टाइम लक्षात ठेव. ओके चल जाऊ दे. चल गेली ती आता, चल गडूर पाणी भरपूर आहे. गेलेले कुर्ली बघायची नाही, सोडून दे. ही बी कुठली आहे बघ. डेंगर घेऊन जा सोबत साधी. ते काय म्हणते तू म्हणते माझे डेंग खातो. मी तुला नंतर नेक्स्ट टाइम भेटते परत नवीन डेंग आणून. खूप वेळाने कुर्ली भेटली आहे. हे बघ कुठल्या मस्ती करते बघ. हे बघ दोन, हे बघ कधीच येते वाटतं. तो आहे ना वरती. ही अंडी कोणी टाकलेली. पाणी शांत आहे. चल वरतीच यायचं, तिकडेच जायचं आहे. इकडेच हा भाई येतं इकडेच जायचं, इकडेच ये, जायचं ये. चल. वाट आहे तिथनं. वाट काय तू काढशील ती वाट. आईची का लवकर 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 सावकाश. कुर्ली सुटली नाही पाहिजे हा. घाबरू नको तू. कुर्ली हातात ना माझ्या अजिबात नाही फिरणार. अजिबात नाही सुटली पाहिजे. विराज कुर्ली बघ एवढी आहे ती. मा कसम एक नंबर चिंबोरा. मित्रांनो चिंबोरा बघ केवढा आहे तो. आईचा घो डेंगू. कुर्ली अजिबात सोडू का. चिंबोरा बघा मित्रांनो, काय कुर्ली आहे बघा, खतरनाक. कुर्ली पकड. अभी मजा आएगा ना गडू. डेंग मी पकडलेत. कुर्ली पकड तू. हाँ हा घाबरू नको. अभी मजा आएगा ना गडू. घाबरू नको डेंग मी. अभी मजा. अभी डेंगे दाखव. सोडू नको, सोडू नको, अजिबात सोडू नको. खाली गडूर पाणी आहे. डेंगे दाखव तू. ये देखो चिंबोरा काय. पण इट हॅज टेक्निक. ते टेक्निक आहे ये लवकर घे. टाकू नको अजिबात. कुर्ली दाखव, कुर्ली दाखव, कुर्ली दाखव, कुर्ली दाखव. कुर्ली पकड. सोडले हा मी सोडतो. कुर्ली दाखव. आईची जय का काटे लावतात तिचे. काय कुर्ली आहे बघा, खतरनाक. दिस इज जुना कसली पळत होती. स्टीलचा आहे तिचा भेंडी. हे बघ घुसवला ना तीन आपले हे आपले हे खतरनाक. खरोखर तिने आपले हे घुसवला. दर्पण डेंगे. झाबली काढायचे सगळे. ओके दुसरी छापली. कसली दिसली.